प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। केसांचं सौंदर्य वाढवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो। बाजारात मिळणाऱ्या महागड्या उत्पादनांसोबतच अनेक घरगुती उपायही केले जातात। पण आपल्यापैकी अनेक जण केसांसाठी शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर करतातच। तसेच अनेकदा तज्ञांकडूनही सल्ला दिला जातो की केस हेल्दी ठेवण्यासाठी आणि डॅमेज पासून वाचण्यासाठी कंडिशनर फार मदत करतं। त्यामुळे शॅम्पू नंतर केसांसाठी योग्य ते कंडिशनर नक्की लावलं पाहिजे। पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना कंडिशनर लावण्याची योग्य पद्धत माहिती नसते। आज आम्ही तुम्हाला केसांना कंडिशनर लावण्याची योग्य पद्धत सांगणार आहोत। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। आता कंडिशनर लावण्याचे नेमके फायदे कोणते आहेत ते जाणून घेऊया। स्त्री असो वा पुरुष, नैसर्गिकरित्या चमकदार आणि रेशमी केस असणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं। पण हे प्रत्येकासोबत घडत नाही। त्यामुळे लोक बाजारात उपलब्ध असलेले हेअर कंडिशनर लावणं पसंत करतात। त्यामुळे केस त्वरित चमकदार आणि मऊ होतात। तथापि बऱ्याच लोकांना असा विश्वास आहे की दररोज केसांना कंडिशनर लावल्यानं केस गळतात। पण खरंच असं आहे का? कंडिशनरमुळे केस गळत नाहीत असं त्वचारोग तज्ञ सांगतात। वास्तविक कंडिशनर फक्त केसांच्या खालच्या टोकापासून मध्यम लांबीपर्यंत म्हणजेच 2/3 केसांवर लावावे आणि हे लावल्यानंतर चांगले धुवावे। मात्र हे लक्षात ठेवा की कंडिशनर टाळूला लावू नये। कंडिशनर केसांना कोरडे होण्यापासून रोखतं। कोरड्या केसांना डीप कंडिशनर लावल्यानं फायदा होतो। यामुळे तुमचे केस मऊ आणि सुंदर दिसतात आणि तुटत नाहीत। कंडिशनरमुळे केस मऊ होतात आणि त्यामुळे तुमचे केस गुंतत नाहीत। कंडिशनर लावल्यानंतर ओल्या केसांना फणी फिरवल्यावर केसांचे कमी नुकसान होते। त्यामुळे केसांमध्ये गुंता राहत नाही आणि केस सहज उलगडतात। कंडिशनरमध्ये प्रथिनं, तेल आणि पाणी हे तिन्ही घटक असतात। अशा परिस्थितीत तुम्ही त्याचा रोज वापर केल्यानं केसांची चमक कायम राहते। तसेच केसांना वेगळा आणि सुंदर लुक येतो। कंडिशनर तुमच्या केसांमधील कोरडेपणा दूर करण्याबरोबरच ओलावा टिकवून ठेवतो। केसांमध्ये ओलावा टिकून राहिल्यानं केस तुटणं, फाटे फुटणं अशा समस्यांपासूनही तुम्हाला सुटका मिळू शकते। अनेकदा आंघोळ केल्यानंतर किंवा केस धुतल्यावर केस खूप गळतात अशी अनेकांची तक्रार असते। अशा स्थितीत कंडिशनर वापरल्यानं तुमच्या अशा प्रकारच्या समस्येपासून सुटका मिळू शकते। तज्ञांच्या मते जर तुमची टाळू खूप तेलकट असेल आणि केस देखील पातळ असतील तर तुम्ही कंडिशनर लावू शकत नाही, कारण त्यामुळे तुमचे केस पातळ दिसू शकतात। आता जाणून घेऊयात योग्य पद्धतीने कंडिशनर लावण्याचे फायदे आणि ते नेमके कसे लावावे। सर्वात पहिल्यांदा आधी केस शॅम्पूच्या मदतीने स्वच्छ धुवून घ्या। जर केसांना तेल लावलं असेल तर केस 2 वेळा व्यवस्थित धुवून स्काल्प आणि केस स्वच्छ करून घ्या। त्यामुळे केसांवर कंडिशनरचा परिणाम होऊ शकेल। केस हलके ड्राय करा, पण जास्त पाणी असेल तर कंडिशनर केसांना न लागता पाण्यासोबत निघून जाऊ शकतं। त्यानंतर तिसरी स्टेप, आता कंडिशनर दोन्ही तळव्यांवर घ्या। लक्षात ठेवा की कंडिशनरचं प्रमाण केसांच्या ग्रोथनुसार घ्या। त्यानंतर चौथी स्टेप, केस एका साईडला घ्या आणि तळव्यावर घेतलेले कंडिशनर केसांच्या मिड लेंथ पासून टिप पर्यंत लावा। कंडिशनर लावताना केस जास्त ओढले जाणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्या, नाहीतर जास्त हेअर फॉल होईल। तसेच कंडिशनर स्काल्पला लावू नका। कोंबच्या मदतीने हे केसांमध्ये व्यवस्थित पसरून घ्या, त्यामुळे ते संपूर्ण केसांना व्यवस्थित लावलं जाईल। आता 6वी स्टेप, 1 ते 2 मिनिटांपर्यंत कंडिशनर केसांवर तसंच राहू द्या आणि त्यानंतर हलक्या हाताने केस धुवून टाका। केस धुतल्यानंतर हलक्या हाताने टॉवेलने केस कोरडे करा, जास्त जोर लावू नका, नाहीतर कंडिशनरचा फायदा होणार नाही। तसेच केस लगेच फ्रीझी होतील। केस लगेच ब्लो ड्राय करू नका, त्यामुळे केसांची शाईन आणि कंडिशनरचं पोषण तसंच राहण्यात मदत होईल। ह्या काही स्टेप्स पाळल्यानं तुम्ही योग्य पद्धतीने कंडिशनर केसांना लावू शकता। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।